संजय निरुपम यांना भिडणाऱ्या मनसैनिकांचा आज गौरव करण्यात येणार आहे। त्या 11 मनसैनिकांना शिवतीर्थेवर बोलावलेलं आहे आणि त्यांचा सत्कार होणार आहे। राज ठाकरे आणि अमित ठाकरे त्यांचा सत्कार करतील। दहिसरमध्ये संजय निरुपम आणि मनसैनिक हे आमने सामने आलेले होते, एकमेकांशी भिडलेले होते आणि त्याच 11 मनसैनिकांचा आज शिवतीर्थावर सत्कार केला जाणार आहे। या मनसैनिकांनी संजय निरुपम यांच्या विरोधात जोरदार घोषणा सुद्धा दिलेल्या होत्या। तसंच त्यांच्या गाडीची तोडफोड केलेली होती, तसंच त्यांच्या गाडीच्या टायरची हवा सुद्धा काढून टाकलेली होती आणि त्याच मनसैनिकांना आज शिवतीर्थावर बोलवलेलं आहे आणि त्यांचा सन्मान केला जाणार आहे। सन्माननीय पक्षाध्यक्ष राजसाहेब ठाकरे, अमितसाहेब ठाकरे यांची जेव्हा कौतुकाची थाप मिळते तेव्हा ते अजून जोरात काम करतात। ती कौतुकाची थाप द्यायला त्यांना बोलवलेलं आहे।